नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपल्या सर्वांचं माझ्या जीनियस थिंकिंग या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो। मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबाद यांची पीएचडी ची आरआरसी ही चालू आहे, म्हणजेच इंटरव्ह्यू चालू आहे। तर बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी मला बऱ्याच व्हिडिओवरती विचारलेलं आहे की सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबाद यांच्या आरआरसीच्या नंतरची काय प्रोसिजर आहे ते आम्हाला एखाद्या व्हिडिओच्या द्वारे सांगा। म्हणून मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये आता मी तुम्हाला या आरआरसी पासून तर एक नोटिफिकेशन किंवा पीएचडी डिग्री पर्यंतची सर्व प्रोसिजर किंवा सर्व टप्पे हे सांगणार आहे। चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात। पहिला टप्पा आहे आरआरसी रिसर्च रिकॉग्निशन कमिटी, जे की आता चालू आहे। या नोव्हेंबर शेवटपर्यंत म्हणजे 27 नोव्हेंबर पर्यंत हे शेड्यूल दिलेलं आहे विद्यापीठाने आणि त्याच्यानंतर एक लिस्ट लागेल। म्हणजे आता फर्स्ट आहे आरआरसी, काही व्यक्तींची काही विद्यार्थ्यांची झाली, काही विद्यार्थ्यांची या महिन्यामध्ये नोव्हेंबर मध्ये होणार आहे। तर दुसरा टप्पा आहे मित्रांनो जनरल मेरिट लिस्ट। आता या आरआरसीच्या नंतर तुमचे म्हणजे एक साधारणपणे डिसेंबर किंवा जानेवारी मध्ये एक लिस्ट लागेल, म्हणजे जितके विद्यार्थी आरआरसी साठी होते, मग absent असेल, प्रेझेंट असेल, या सर्वांची एक जनरल लिस्ट लागेल। फॉर एक्झाम्पल, जर सायकोलॉजीचा विचार केला, सायकोलॉजीचे विद्यार्थी होते 74 विद्यार्थी आहेत आणि या 74 विद्यार्थ्यांमधून समजा 4 विद्यार्थी absent, म्हणजे 70 विद्यार्थ्यांच्या नावाच्या पुढे त्यांचे मार्क्स येतील 100 पैकी, आणि जे विद्यार्थी absent 4 विद्यार्थी जे कोणी असतील तर त्यांच्या पुढे absent लागेल आणि 70 विद्यार्थ्यांच्या पुढे प्रेझेंट। या पद्धतीने 74 म्हणजे एकूण तुमच्या विषयाचे जितके विद्यार्थी होते 100, 200, 300, 400 जितके होते तेवढ्यांची एक जनरल मेरिट लिस्ट लागत असते। तिसरा टप्पा आहे मेरिट लिस्ट। मेरिट लिस्ट म्हणजे काय की आता एक जनरल मेरिट लागलेलं आहे किंवा जनरल एक लिस्ट लागलेली सर्व विद्यार्थ्यांची, परंतु मेरिट लिस्ट मध्ये जितक्या व्हॅकंट सीट आहेत, फॉर एक्झाम्पल सायकोलॉजीची जागा आहेत 74 आणि व्हॅकंट सीट आहेत 58, समजा 58 व्हॅकंट सीट आहे, तर 74 पैकी 58 विद्यार्थ्यांचे नाव येतील आणि त्यांच्या पुढे त्यांचं पर्सेंटेज येतील आणि त्याचबरोबर ते एकतर होम युनिव्हर्सिटी, त्यानंतर होम युनिव्हर्सिटीमध्ये कॅटेगरी वाईज, त्यानंतर अदर दॅन होम मध्ये कॅटेगरी वाईज, त्यानंतर आउट ऑफ स्टेट कॅटेगरी वाईज, या पद्धतीने एकूण 58 विद्यार्थ्यांची लिस्ट लागेल। म्हणजे जनरल लिस्ट नंतर एक मेरिट लिस्ट, आणि मेरिट लिस्ट मध्ये तुमचं जर मित्रांनो नाव आलं तर तुम्हाला तुमचं ऍडमिशन जवळपास कन्फर्म झालं, हा त्याचा अर्थ आहे। आणि मेरिट लिस्टच्या नंतरचा पुढचा जो टप्पा आहे, चौथा टप्पा म्हणूयात आपल्या याच्याप्रमाणे, तर चौथ्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचं, ज्या विद्यार्थ्यांचं मेरिट लिस्ट मध्ये नाव आलेलं आहे, मेरिट लिस्ट जनरल मध्ये नाही, मेरिट लिस्ट सेकंड लिस्ट जी मेरिट लिस्ट लागेल त्यामध्ये ज्यांची नावं आलेले आहेत त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी कन्सेंट लेटर जमा करायचं आहे। आता बरेचसे विद्यार्थी म्हणते की सर, आम्ही अगोदरच कन्सेंट लेटर जमा केलं होतं, तरी पण तुम्ही त्यावेळेस त्यांनी इसेन्शियल नव्हतं, म्हणजे गरजेचं नव्हतं, आरआरसीच्या वेळेस गरजेचं नव्हतं तुम्हाला ते कन्सेंट लेटर देणं, परंतु आता मेरिट लिस्ट मध्ये नाव आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी गाईडकडे कन्सेंट केलेला असेल पहिला, तर त्यांनी ते कन्सेंट लेटर आणायचंय आणि जॉईनिंग लेटर आणायचं आहे आणि ते जमा करायचं आहे। आणि ज्यांना गाईड नव्हते तरी पण त्यांचं मेरिटमध्ये नाव आलेलं आहे, त्यांनी सुद्धा तुमची जी काही यादी टाकलेली आहे विद्यापीठांनी गाईडची, मार्गदर्शकांची, त्यांच्याकडे जावं लागेल, त्यांना भेटावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून कन्सेंट लेटर आणायचं आहे आणि त्यांच्याकडून जॉईनिंग लेटर सुद्धा आणायचं आहे। कन्सेंट आणि जॉईनिंग लेटर तुम्हाला हे जमा करायचं आहे। परंतु काही लोकांना, काही व्यक्तींना आरआरसीने काही चेंजेस सांगितलेले असतील किंवा टायटलमध्ये असेल, मेथोडॉलॉजीमध्ये जे काही चेंजेस असतील ते चेंजेस सुद्धा तुम्हाला हे कन्सेंट लेटर आणि जॉईनिंग लेटर देत असताना सिनॉप्सिस मधले जे काही करेक्शन असेल ते करेक्टेड कॉपी, सिनॉप्सिसची सुद्धा एक करेक्टेड कॉपी तुम्हाला विद्यापीठाला जमा करायची आहे। आणि ज्या विद्यार्थ्यांचं करेक्शन नाहीये तर त्यांनी फक्त कन्सेंट आणि जॉईनिंग हे जमा करायचंय। त्यानंतरचा पुढचा टप्पा आहे, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी जेवढे मेरिटमध्ये आलेले आहेत तेवढ्यांनी काय करायचं आहे, एक तर कन्सेंट लेटर, 2 नंबर जॉईनिंग लेटर आणि 3 जर काही करेक्शन असतील सिनॉप्सिस मध्ये ते करेक्शन कॉपी, इतक्या 3 गोष्टी जमा करायच्यात। जर करेक्शन नसेल तर 2च गोष्टी, कन्सेंट आणि जॉईनिंग जमा करायचंय। त्यानंतरचा 5वा टप्पा जो आहे
प्रोव्हिजनल ऍडमिशन लेटर. तर मित्रांनो, हे तुम्ही जमा केल्याच्या नंतर काही दिवसानंतर तुम्हाला विद्यापीठ एक प्रोव्हिजनल ऍडमिशन लेटर देईल. प्रोव्हिजनल ऍडमिशन लेटर तुम्हाला मिळेल की तुमचं ऍडमिशन प्रोव्हिजनल म्हणजे तुमचं ऍडमिशन हे झालेलं आहे. आता बरेचसे लोक म्हणतात सर प्रोव्हिजनल मग कन्फर्म कधी? जवळपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबाद यांची अशी प्रोसिजर आहे की अगोदर तुम्हाला प्रोव्हिजनल लेटर मिळत असतं आणि जेव्हा तुम्ही 6 महिन्याच्या नंतर जेव्हा एक प्रोग्रेस रिपोर्ट जमा करता तेव्हा त्या प्रोग्रेस रिपोर्टमध्ये तुम्हाला त्याला कन्फर्म असं मेन्शन करावं लागतं. तर मित्रांनो, तुम्हाला जेव्हा प्रोव्हिजनल लेटर मिळेल तेव्हापासून तुमचं पीएचडीचं वर्क हे सुरू होत असतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे प्रोव्हिजनल लेटरची जी डेट असते ती तुमची जेव्हा आरआरसी झालेली असते त्या आरआरसीची डेटच ते प्रोव्हिजनल लेटरवरती तुम्हाला मिळत असते. म्हणजे आरआरसी जेव्हापासून झाली तेव्हापासून तुमचं ऍडमिशन किंवा तुमचं पीएचडीला काम चालू झालेलं आहे हा त्याचा अर्थ असतो. आणि तुम्हाला तिथपासून जेव्हा प्रोव्हिजनल लेटर तुमच्या हातात पडेल तेव्हा तुम्हाला पीएचडीचं काम हे स्टार्ट करायचं आहे. आणि त्यानंतर काही महिन्यामध्येच तुमचा कोर्स वर्क होईल. विद्यापीठ प्रत्येक डिपार्टमेंटचा कोर्स वर्क मध्ये मॅक्झिमम रिसर्च मेथोडॉलॉजीवरच असतो तो. तर ते तुमचा कोर्स वर्क 1 महिन्याचा असेल किंवा व्हॉट एव्हर जे काही डिपार्टमेंट सुचवेल तुम्हाला, तर त्या पद्धतीने तुम्हाला तो कोर्स वर्क कंपल्सरी करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जेव्हा तुमचं ऍडमिशन स्टार्ट होतंय आणि तुम्ही त्याच्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजनल लेटर मिळाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की फेलोशिपला अप्लाय करायचं आहे. मग ते फेलोशिप तुमची युजीसीची असेल, ICSR असेल, बार्टी असेल, साथ असेल, जे काही तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये ज्या विषयामध्ये आहे त्या पद्धतीने तुम्हाला ते अप्लाय करायचं आहे किंवा करायचं असतं. आणि तेही ऑनलाईन ऍप्लिकेशन आल्याशिवाय तुम्हाला ते त्यांना डॉक्युमेंट पाठवता येत नाही. जोपर्यंत ऑनलाईन येत नाही तोपर्यंत तुम्ही थांबायचं आहे फेलोशिपसाठी कॅटेगरीच्या खास तर विद्यार्थ्यांनी. त्यानंतर आहे मित्रांनो की तुम्हाला दर 6 महिन्याला 6 मंथली प्रोग्रेस रिपोर्ट जमा करायचा असतो. 6 मंथली प्रोग्रेस रिपोर्ट हा तुम्हाला जमा करायचा असतो. आणि हे तुम्हाला जवळपास फुल टाइम जे विद्यार्थी आहेत, फुल टाइम विद्यार्थी जे आहेत, फुल टाइम विद्यार्थ्यांसाठी 3 वर्ष मिनिमम कालावधी आहेत आणि पार्ट टाइम विद्यार्थ्यांसाठी 4 वर्षाचा कालावधी हा इतका असतो. म्हणजे जवळपास असा विचार करा, तुम्ही जर फुल टाइम पीएचडी करणारे विद्यार्थी आहेत, फुल टाइमला 3 वर्ष दिलेले आहेत, 3 वर्ष म्हणजेच जवळपास तुम्हाला 6 प्रोग्रेस रिपोर्ट करावे लागतील किंवा द्यावा लागतील. आणि त्यानंतरचा पुढचा टप्पा असतो सबमिट फायनल सिनॉप्सिस. म्हणजे तुम्ही जवळपास असं गृहीत धरा की तुम्ही फुल टाइमचे विद्यार्थी आहात, म्हणजे 36 महिने. ओके, म्हणजेच बघा जवळपास 36 महिन्यापर्यंत म्हणजे तुम्हाला 33 महिने कंप्लीट झाल्यावर 34व्या महिन्यामध्ये फायनल सिनॉप्सिस द्यायचा असतो. 2.5 वर्षामध्ये तुम्हाला फायनल सिनॉप्सिस जे काही तुमचं वर्क झालेलं आहे त्याचं फायनल सिनॉप्सिस, जसं अगोदर आपण प्री सिनॉप्सिस दिला होता तसं तुम्हाला एक फायनल सिनॉप्सिस सबमिट करावा लागतो. आणि फायनल सिनॉप्सिस सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला 36 महिन्यानंतर थेसिस, 36 किंवा 37 महिन्यामध्ये तुम्हाला तुमचा जो प्रबंध आहे, थेसिस आहे, तो सबमिट करावा लागतो. आणि तो सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला पॅनल दिलं जातं. पॅनल दिल्याच्या नंतर त्यांच्याकडे सिनॉप्सिस जातात आणि त्यांचे रिपोर्ट येतात. त्यांचे रिपोर्ट आल्याच्या नंतर हे सर्व इंटरनल प्रोसिजर होत असते. विद्यापीठच हे सर्व गोष्टी करत असतात. तुम्हाला फक्त सिनॉप्सिस सबमिट करायचा आहे. सिनॉप्सिस सबमिट केल्यानंतर तुम्हाला पॅनल दिलं जाईल. पॅनलचे रिपोर्ट येतात. रिपोर्ट आल्याच्या नंतर तुम्हाला थेसिस जमा करायचा आहे. आणि थेसिस जमा केल्यानंतर थेसिसचे सुद्धा रिपोर्ट येत असतात. आणि त्या रिपोर्टच्या अनुषंगाने तुम्हाला म्हणजे तुमचे जे काही मार्गदर्शक आहेत ते कम्युनिकेट करतात. त्या 2 पैकी एका एक्सपर्टला कम्युनिकेट करतात आणि तुमचा व्हायवा कंडक्ट होत असतो. तर त्या दिवशी तुम्हाला ते पत्र सुद्धा मिळतं. 15 दिवस अगोदर किंवा 20 दिवस अगोदर तुम्हाला पत्र मिळतं की ह्या तारखेला तुमचा व्हायवा आहे आणि तुम्हाला ती तयारी करायची. आणि तुम्हाला डिफेन्स करायचे त्या व्हायवाला की तुम्ही काय केलं आहे, कसं केलं आहे हे पूर्ण समजून सांगायचं आहे. आणि तुम्हाला ज्या दिवशी तुमचा व्हायवा होईल त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक नोटिफिकेशन मिळत असतं. आणि त्याची जी नोटिफिकेशनची दिनांक आहे, ज्या दिवशी तुमचा व्हायवा होईल, ओपन व्हायवा होईल, त्याच दिवशी तुमचं ते नोटिफिकेशन म्हणजे त्या दिवसापासून तुम्ही डॉक्टर झाला हा त्याचा अर्थ आहे. आणि तुम्हाला नोटिफिकेशन मिळाल्याच्या नंतर तुम्हाला डिग्रीला अप्लाय करायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही नोटिफिकेशन मिळतं त्याच्यानंतर तुम्ही अप्लाय करता आणि विद्यापीठ जेव्हा तुमची ती डिग्री अवॉर्ड करेल तेव्हा त्या कॉन्व्होकेशन मध्ये तुम्ही ती डिग्री घ्यायची आहे. या पद्धतीने
म्हणजे तुम्हाला एक असिस्टंट प्रोफेसर साठी तर तुम्हाला नोटिफिकेशन जरी असलं, ज्या दिवशी व्हायवा झाला त्याच दिवशी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत असतं. त्यानंतर तुम्ही जिथं पोस्ट असेल असिस्टंट प्रोफेसरची तर तेव्हा ते नोटिफिकेशनवरही तुमचं काम तिथं होऊ शकतं. या पद्धतीने मित्रांनो ही सर्व प्रोसिजर आहे. यावरतीही अजून जर तुम्हाला काही शंका असतील, अजूनही काही विचारायचं असेल तर मला कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही मित्रांनो कॉमेंट्स करा, त्यावरती मी व्हिडिओ बनवेल. आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.